नमस्कार. चला आज आपण जाऊया नवी मुंबईतील मांसाहारी जेवणासाठी प्रसिद्ध असणाऱ्या हॉटेलला भेट देऊया. हे हॉटेल आहे वाशीतील APMC मार्केटजवळ सेक्टर 19 मध्ये. चमचमीत मटणाचं सुक्कं, कोंबडी वडे, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, इतर अनेक मांसाहारी पदार्थ नुसती नावं ऐकली तर तोंडाला नुसतं पाणी सुटतंय. म्हणूनच प्रत्येक हौशी व्यक्ती उत्तम दर्जाच्या मांसाहारी पदार्थाच्या शोधात असतोय. तुम्हाला अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचं मांसाहारी जेवण करायचं असेल तर मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरातही अनेक अस्सल चवीचे आणि मराठमोळ्या पद्धतीचे पदार्थ उपलब्ध आहेत. बोलता बोलता पहा आपण होडीमध्ये पोचलो आहोत. होडी हे एक होडी नसून हे एक खवय्यांसाठी अप्रतिम चवीचे असे मांसाहारी जेवणासाठी प्रसिद्ध हॉटेल आहे. हे आहे या हॉटेलचे आकर्षक प्रवेशद्वार. इथे तुम्ही पाहू शकता, इथे प्रवेशद्वाराजवळ एका महिलेचे आकर्षक चित्र आहे आणि या चित्रामध्ये त्यांनी सर्व अलंकार घातले आहेत. ते सर्व माशांचे विविध प्रकारचे अलंकार त्यांनी परिधान केलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता प्रवेशद्वाराच्या बाजूलाच या हॉटेलचं टायमिंगही मेन्शन केलेलं आहे. दुपारी 12:30ला हे हॉटेल उघडते ते 4 वाजेपर्यंत खवय्यांसाठी चालू असते. त्याचबरोबर रात्री 7 वाजता चालू होते ते रात्री 11:30ला बंद होते. आपण या हॉटेलची बाहेरून तर रचना पाहिली, आता आपण या हॉटेलची आतून रचना पाहूया. ही आहे येथील मांसाहारी आणि शाकाहारी सुद्धा जेवण इथे मिळते याची मेनू लिस्ट. होडी या हॉटेलची आतून रचना अगदी त्या नावाला साजेशी म्हणजे समुद्राशी निगडीत असलेल्या सर्वांची चित्रे इथे रेखाटलेली आहेत. इथे तुम्हाला एक स्लोगनही पिलरवर दिसत आहे. तिथे लिहिलं आहे, जिभेवर चव सोडी आपली होडी. खूप सुंदर स्लोगन इथे लिहिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे हे हॉटेलही आहे. इथे आम्ही स्टार्टरला बोंबील मागवले होते. इथे हे बोंबील फ्राय आलेले आहेत. अगदी कुरकुरीत आणि अप्रतिम चवीचे होते. त्यासोबत चटणीही खूप सुंदर होती, डायजेस्टिव्ह होती. या हॉटेलचं अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगते की या हॉटेलमध्ये मांसाहारी जेवण असून ऑर्डर केल्यानंतरही अगदी जास्त वेळ न दवडता अगदी लवकरच आपल्याला सर्व उपलब्ध करून देतात. स्टार्टर संपल्यानंतर सुरमई थाली आलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता केवढी मोठी सुरमईची तुकडे आहे. फ्राय केलेली सुरमई आहे, त्याचबरोबर ती चटणी आहे डायजेस्टिव्ह, त्याचबरोबर जवळा आहे, सोलकढी आहे आणि टोपातलं कालवण आहे, त्याचबरोबर सुरमईचं कालवण आहे. आणखीन त्याचबरोबर इथे भाकरी मागवली आहे. भाकरीऐवजी आपण चपाती किंवा वडे इतर आपल्याला जे कोणते पदार्थ आवडत आहेत ते एक्स्ट्रा मागवू शकता. आणि ही दुसरी थाळी आहे पापलेट फ्राय. त्यामध्ये फ्राय केलेले पापलेट आहे, ती चटणी आहे, जवळा आहे, सोलकढी आहे, टोपातलं कालवण आहे आणि पापलेटचं कालवण आहे. आमच्या चौघांमध्ये तिघच मांसाहार खाणारे असल्यामुळे इथे 3 थाळ्या मागवलेल्या होत्या. त्यामध्ये आम्ही नंतर कोळंबी मसाला मागवला होता. कोळंबी मसाल्याबरोबर खाण्यासाठी एक्स्ट्रा चपातीही ऑर्डर केलेली होती आणि भाकरीनंतर आम्ही चपाती ऑर्डर केली होती. वडे तेलकट असल्यामुळे वडे नव्हते मागवलेले, पण इथे वडेही अप्रतिम चवीचे मिळतात, मालवणी वडे मिळतात. जर आपण चिकन घेतलं तर त्यासोबत हे कोंबडी वडे खूप छान लागतात. ही आहे कोळंबी कांदा फ्राय. येथील ही फेमस डिश आहे, खूप चविष्ट लागते. ही यांनी सेपरेट ऑर्डर घेतली होती. खूप चविष्ट लागते. कधी आलात तर ही डिश नक्की ट्राय करा.
इथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या टेबलवर अनेक फॅमिली मांसाहार जेवणाचा आस्वाद घेत आहेत। या हॉटेलमध्ये अशा पद्धतीने टेबलांची रचना केलेली आहे आणि त्याचबरोबर सुंदर सुंदर देखावेही रेखाटलेले आहेत। इथे तुम्हाला मी सर्व दाखवते। हे आहे वॉश बेसिन। चला तर मग आता आपण या हॉटेलचं थोडक्यात किचन व्हिडिओ पाहूया। ही या हॉटेलच्या दुसऱ्या बाजूच्या पार्टिशन मधली टेबलांची रचना आहे। इथे ह्या काउंटर टेबलला हॉटेलच्या नावाप्रमाणे होडीचा सुंदर लोगो लावलेला आहे। जिभेवर चव सोडी आपली होडी असं हे सुंदर वाक्य या पिलरवर लिहिलं आहे। या पिलरच्या मागेच एक छोटासा असं बसण्यासाठी म्हणजे 15-20 माणसांची घरगुती पार्टी करण्यासाठी एकत्रित जेवण्यासाठी इथे एक छोटासा रूम आहे। असे हे वाशीतील मांसाहार जेवणासाठी प्रसिद्ध असणारे हॉटेल एकदा नक्की भेट द्या। येथील जेवण तुम्हाला नक्की आवडेल। खूप अप्रतिम चवीचे हे जेवण होते। अगदी ताजे मासे होते आणि खूप चविष्ट होते हे जेवण। नक्की भेट द्या, नक्की आवडेल तुम्हाला। थँक्यू, धन्यवाद।